वेलकम फ्रेंड्स, एमपीसी ऐकूमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, साधारण एक आठवड्यापूर्वी आपण टोल फ्री नंबर म्हणजे आयोगातर्फे एक टोल फ्री नंबर दिला होता. त्यावर जर कॉल केल्यास आपले जे प्रश्न आहेत रिगार्डिंग उदाहरणार्थ तुमचे फॉर्म भरणे किंवा प्रोफाईल संबंधी किंवा एक्झाम संबंधी काही इश्यू असतील तर ते इश्यू तुम्ही ते कॉल केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जे आन्सर आहे ते प्रॉपर आन्सर त्यांच्याकडून पाहायला भेटणार आहे. पण आता एक न्यूज आली आजच्या दिवशी म्हणजे 10 मार्च 2021ला आजच्या दिवशी एक न्यूज आली. आयोगाने सांगितले जे कॉल करणारे विद्यार्थी ते सरळ सरळ अधिकाऱ्यांना धमकावत आहेत आणि आयोगातर्फे एक नोटिफिकेशन आले की त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितले की जर असे कृत्य केले तुम्ही धमकावले वगैरे तर तुमची उमेदवारी सुद्धा रद्द होऊ शकते. तर काय नोटिफिकेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू आणि त्याबद्दल थोडं बोलू. समोर स्क्रीनवर तुम्हाला ते आयोगातर्फे जे प्रसिद्ध पत्रक आले ते किंवा नोटिफिकेशन म्हणतो आपण, दिनांक 10 मार्च 2021 आजच्या दिवशी आले. विषय या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या टोल फ्री क्रमांकावरील सुविधाबाबत. तर आपण सुरुवातीला काय प्रसिद्ध पत्रक आले ते पाहू, त्यानंतर थोडं बोलू आपण. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून आयोजित विविध भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये उमेदवारांना येणाऱ्या अडचणी शंका निवारणासाठी आयोगाकडून 1800 हाय क्रमांक आहे 1800 1234 275 आणि दुसरा म्हणजे 1800 26 73 889 या टोल फ्री क्रमांकावर मदत केंद्र सुविधा म्हणजे हेल्प डेस्क म्हणतो आपण किंवा कॉल सेंटर म्हणतो, दिनांक 2 मार्च 2021 पासून उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये सांगितलं की प्रस्तुत टोल फ्री क्रमांकावर म्हणजे ह्या 2 नंबरवर मदतीसाठी संपर्क केल्यानंतर काही उमेदवार मदत केंद्रातील कर्मचाऱ्यांशी अवाच्य भाषेत वाद घालत असल्याचे तसेच कर्मचाऱ्यांना धमकावण्याचा प्रयत्न करण्यात असल्याचे निदर्शनास आले. नंतर शासकीय सेवेत प्रवेशासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांकडून अशा प्रकारचे बेशिस्त वर्तणुकीमुळे मदत केंद्र सुरू करण्याच्या आयोगाच्या हेतूस बाधा पोहोचत आहे. त्यानंतर मदत केंद्रावरील दूरध्वनी संभाषणाचे दोन्ही मुद्रण म्हणजे रेकॉर्डिंग करण्यात येत असल्याने उमेदवारांचे आक्षेपार्थ संभाषणाचे किंवा संभाषण आयोगाच्या कार्यालयाच्या सूचनांचे उल्लंघन समजण्यात येईल. शिवाय अशा प्रकारचे बेशिस्त वर्तन आयोगाच्या कर्मचाऱ्यांना दबाव आणण्याचा तसेच आयोगाच्या कामात गैरवाजवी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न समजून संबंधित उमेदवाराची उमेदवारी रद्द करण्याचा आयोगाच्या स्वच्छाधिकारानुसार प्रतिबंध कारवाई प्रस्तावित करण्यात येईल. त्यानंतर तिसऱ्या याच्यामध्ये सांगितले की आयोगाच्या टोल फ्री क्रमांकावर उमेदवारांना ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या अनुषंगाने येणाऱ्या तांत्रिक अडचणीचे निराकरण तसेच सर्वसाधारण स्वरूपाची माहिती देण्यात येत आहे. आयोगाच्या कार्यक्षेत्राबाहेरील किंवा शासन स्तरावरील प्रलंबित बाबीच्या अनुषंगाने उमेदवारांच्या तक्रारीचे निराकरण आयोगाच्या कार्यालयास करणे सहजरित्या शक्य होणार नाही. याच्यामध्ये महत्त्वपूर्ण एक सांगितले, हा जो टोल फ्री क्रमांक आहे कायसाठी देण्यात आला आहे, तुमची जी प्रोफाईल अपडेट करण्यासाठी किंवा जे तुम्हाला अडचणी येतात प्रोफाईल अपडेट करताना त्या संबंधी दिले. आयोगाने स्पष्ट सांगितले की आयोगात त्यांनी सांगितले तिसऱ्या याच्यामध्ये स्पष्ट सांगितले की जे जागा निघणार आहे किंवा म्हणतो ना आपण जे अपडेट येत असते किंवा वर्षाचं जे टाईम टेबल आहेत आयोग आपल्या वेबसाईटला सांगत असतं, त्याला तुम्ही त्या कॉल केल्यानंतर त्या ठिकाणी विचारणं शक्य नाही किंवा तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकत नाही असं आयोगाचं म्हणणं आहे. हे तर समजलं तुम्हाला. तिसरं म्हणजे कर्मचाऱ्यांना धमकावायचं, याला शिक्षेची तरतूद आहे. सर्वांना माहिती आहे शासकीय कर्मचाऱ्यांना जर त्यांच्या कामात अडथळा आणला तर तुम्हाला सर्वांना माहिती काय त्याची शिक्षा आहे. तर हे तुम्हाला आणि मेन म्हणजे आयोगाने स्पष्ट सांगितलं की तुम्ही जर असं बेशिस्त वर्तन जर केलं तर तुमची जी उमेदवारी आहे ती रद्द करण्यात येईल आणि हे होऊ सुद्धा शकते. कारण शासकीय कर्मचाऱ्यांना धमकावणे किंवा त्यांना कामात अडथळा करण्यासाठी तुम्हाला माहिती 3 वर्ष आय थिंक 3 वर्ष काहीतरी शिक्षेची तरतूद आहे आणि जर शिक्षा झाली तर तुम्हाला तुमचं जे भविष्य आहे तर तुम्हाला एक्झाम वगैरे देता येत नाही. तर अशा प्रकारची शिक्षा होऊ शकते. तर कुणीही विद्यार्थ्यांनी असे बेशिस्त वर्तन करू नये आणि मेन म्हणजे फक्त प्रोफाईल संबंधी तुम्ही कॉल करून विचारू शकता. जागा किती निघणार आहे किंवा कधी निघणार यावर तुम्ही विचारू शकत नाही. आयोगाने स्पष्ट सांगितलं जर ती काय अपडेट असेल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवर म्हणजे mpsc.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला भेटेल असं आयोगाचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, ही चूक करू नका. मित्रांनो, छोटीशी अपडेट होती, तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं तर नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.